काल आचारसंहिता लागली आणि आपल्याला आठवत असेल मी हे सांगितलं होतं की अदानी समूहाचे सगळे GR त्यांच्या फायद्याचे जोपर्यंत प्रकाशित होत नाहीत तोपर्यंत आचारसंहिता काही लागू होत नाही. काल आचारसंहिता लागायच्या आधी देवनारचा एक मोठा भूखंड अदानी समूहाला दिलेला आहे आणि एकंदर जर आपण पाहिलं तर गेल्या 2-3 महिन्यांमध्ये खास करून लोकसभेनंतर जुलै असेल, ऑगस्ट असेल, सप्टेंबर असेल आणि आता ऑक्टोबर आणि खास करून ऑक्टोबरच्या काही महत्त्वाच्या त्यांच्या मंत्रिमंडळाच्या ज्या बैठका होत्या प्रत्येक बैठकीत त्यांनी काही ना काहीतरी असं दाखवलं की आम्ही जनतेला काहीतरी देतोय. मग लाडकी बहीणची स्कीम असेल, पहिले जे 15 लाखाबद्दल बोलत होते आता 1500 बद्दल बोलतायत. सरकार चुकून जर आलं तर 15 रुपये देतील अशी ती लाडकी बहीण योजना. आणि मग दुसरं म्हणजे काल परवाकडे आपल्याला आठवत असेल टोल, मुंबईचे जे 5 प्रवेशद्वार आहेत तिथे त्यांनी येणाऱ्या सगळ्या लाईट मोटर व्हेकलसाठी टोल माफ केलं. टोल होता किती? 45 रुपये, 50 रुपये. ठीक आहे, हे सगळं चांगलं आहे, लोकांना वाटत असेल की काहीतरी आपल्या हातात मिळतंय. पण ह्याच गोष्टींचा आडोसा घेऊन ज्या भयानक गोष्टी ह्या खोके सरकारने केलेल्या आहेत त्या विचार करण्यासारख्या आहेत आणि नक्की महाराष्ट्राने याच्यावर मतदानाच्या दिवशी विचार करणं गरजेचंच आहे. पण हे मी आपल्या माध्यमातून जनतेसमोर नेत आहे कारण हे भयानक प्रकार मुंबई आणि महाराष्ट्र लुटण्याचा हा सुरू आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.